आपल्या कानामध्ये साठवून ठेवला. ज्या मातीनं देशासाठी मरण्याचा देखणा सोहळा पाहिला त्या मातीमध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज उभं राहताना मनस्वी आनंद होत आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास स्वर्ण अक्षरानं करून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी याच मातीत घडला. म्हणजे साक्षर मराठे त्यापासून बेदखल राहिली का काय अशी शंका अलीकडे येतो. पण शिवशंभूचं कर्तृत्व पण ऐकण्यासाठी आपण एवढ्या संख्येने इथे उपस्थित झाला म्हणजे तुमच्या आमच्या काळजामध्ये आजही तो शिवछत्रपती जिवंत आहे याचीच ती साक्ष. दूर कुठेतरी खेळकरी ऐकवते छत्रपती शिवाजी महाराज की आणि आपल्या रोटातून जय कधी बाहेर पडतो हे आमचं आम्हालाही कळत नाही. जणू काही आपल्या रक्ताच्या सरसरणाऱ्या थेंबाथेंबामध्ये आजही तो शिव छत्रपती जिवंत आहे. जन्मतःच या प्रत्येक मुलाच्या भावावर ही माती शिवाजी हे नाव करूनच जन्माला घालते की काही की सांगावी जादू या राजाची आहे. असं काय निर्माण करून ठेवलं असेल या राजानं, असं काय तयार केलं असेल या राजानं. गेल्या पावणे 400 वर्ष अगोदरच्या राजाचं नाव घेऊन आपलं जर रक्त पेटून उठत असेल, गेल्या पावणे 400 वर्ष अगोदरच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर आपल्या मनामध्ये प्रेरणा स्रोत निर्माण होत असेल तर खुद्द छत्रपतीच्या कुशीमध्ये जन्माला आलेला छत्रपती संभाजी राजा कसा असेल, कसा व्हायला असेल, कसा घडला असेल, कसा उभा राहिला असेल, कसा असेल शौर्य, कसा असेल धैर्य, कसा असेल स्वाभिमान, कसा असेल अभिमान, कसा असेल पराक्रम, कसा असेल नेतृत्व, कर्तृत्व, व्यक्तित्व, कसा असेल संभाजी. पण ज्यावेळेस मी एखाद्या गव्हर्नमेंट माणसाला प्रश्न विचारतो छत्रपती संभाजी राजा कसा होता, त्यावेळेस तो दोन शब्दामध्ये उत्तर देतो, संभाजी राजा रंगीत होता आणि संभाजी राजा रंगीत होता. दोन शब्दामध्ये छत्रपती संभाजी राजांचा इतिहास बदलून जातो. इतिहासानं नाना प्रकारच्या पैरी घालण्यात आल्या संभाजी राजांवर. संभाजी रंगेल, संभाजी रंगेल, संभाजी दुराचारी, संभाजी दुराचारी, संभाजी व्यसनी, संभाजी राजांनी मराठेशाही बोलवली, संभाजी राजेमध्ये नादान तत्सील वाली, अशा नाना नाना प्रकारच्या पैरी घालण्यात आल्या संभाजी राजांवर. बदलाव उतरायला संभाजी गेले पावले 400 वर्ष. काय वस्तुस्थिती, काय खरा इतिहास, इतिहासाची पानं आपण ज्यावेळी चालतो 1457 जर पुरंदऱ्यावर एक शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या थोरल्या पुत्राची याद म्हणून माता जिजाऊंनी त्याचं नामकरण केलं संभाजी. बघता बघता संभाजी राजाची बालपणाची पानं हरकू लागली. पण त्याच वेळेस नियतीनं गलती केली. दोन वर्ष मातृत्वाचं चंद्र हरपलं, माता निधन झालं. वडील शिवाजी तर सतत पाठीला मरण बांधून गुरुपर जवळच असतात. वडिलांची छत्रछाया वाटेला यावी कधी. पण त्याच वेळेस आल्या सामने माझा जिजाऊ. या जिजाऊमध्ये दुसरा शिवाजी घडवण्याचं सामर्थ्य नक्कीच आहे सांगा. आणि जिजाऊ नावाच्या सालच्या बोलच्या विद्यापीठामध्ये संभाजी राजांचं शिक्षण सुरू झालं. संभाजी राजे उठणं पडणं शिकले, संभाजी राजे चांगलं खेळणं शिकले. बघता बघता नाना विद्या नाना गुण त्यांनी आत्मसात केल्या. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तपल 16 भाषा संभाजी राजांना येत आहे. मराठी येते, हिब्रू येते, बल्लाळ येते, पाली येते, तेलुगू येते, संस्कृत सुद्धा संभाजी राजांना येते. संभाजी राजांनी वयाच्या 14 वर्षी भूषण नावाचा ग्रंथ लिहिला. नखशिखांत नाही कवे काही ग्रंथ लिहिले आणि बघता बघता उत्तम कवी म्हणून संभाजी राजांचा नावलौकिक झाला. धर्मशास्त्र, नीतीशास्त्र, अर्थशास्त्र, प्रमाणशास्त्र, युद्धशास्त्र यामध्ये संभाजी राजांनी मोठी हुकूमत पैदा केली. केवळ बुद्धीचाच नव्हे, शरीराचा, शरीर संपदेचा हा राजा व्यायामामध्ये तरबेज झाला. मल्लविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी यामध्ये त्यांनी मोठी हुकूमत पैदा केली. अरे तत्कालीन काळामध्ये घोडेस्वारीमध्ये संभाजी राजांचं कोणी हात पकडत नव्हतं. तत्कालीन काळामध्ये पडत्या घोड्याला एका पायावर उभं करून घोड्याची पापणी मिटलेला मिटते तो घराशी फिरवणारा या जगाच्या पाठीवर एकच योद्धा होऊन गेला ज्याचं नाव होत छत्रपती संभाजी महाराज. ही खेप मात्र कोणाला संधीच नाही. संभाजी राजाचं येणं म्हणजे थोड्याशासाठी भाग्यशाली ठरलं. संभाजी राजे आले आणि थोडाशी वाढत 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 प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कले प्रमाणे स्वराज्य संवर्धित होत गेलं. यथाकाळ संभाजी राजांचं वय झालं होतं 17 वर्ष आणि रायगड चला चलाने राहू लागला होता. महाराष्ट्र एका नव्या जाणीवेला हरकू लागला होता. त्याचं कारणही तसंच होत. शिव छत्रपतींचा राज्याभिषेक गेल्या 750 वर्ष अगोदरचा खंडार अंधार अडून राजा छत्रपती होणार होता. मुलींच्या पातशाहीमध्ये एक मराठी ओळख पातशाह झाला. ही गोष्ट काही साधी झाली नाही असं समाधान पत्राने लिहून ठेवलंय. तो देखणा सोहळा शिवराय छत्रपती होणार होते. पण काही जणांनी शिवरायांच्या क्षत्रियांवर आक्षेप घेतला. शिवराय क्षत्रिय नाही, सर्वांना राज्याभिषेकाचा अधिकार नाही. येताना जागापट काठीवरून येते झाले. धर्मपंडित संभाजी राजे जागापटांना पटवून सांगितलं आणि जागापटांनी संमती दर्शवली आणि रायगडावर
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, 750 वर्ष अगोदरचा घनदाट अंधार हटला, राजा छत्रपती झाला, जनतेच्या डोळ्यांचा खरा आनंदाने पाणावल्या, शिवशाही उतरली, लोककल्याणकारी राज्य निर्माण झालं, लोकशाही उतरली। पण याच वेळेस आणखीन एक घटना घडली। आतापर्यंतचे मराठ्यांचे मुलं हे सरदार पुत्र होते, पण संभाजीराजे हे पहिले छत्रपती पुत्र ठरले, संभाजीराजे हे पहिले युवराज झाले। या घटनेपर्यंत संभाजीराजांच्या चरित्रावर एकही डाग नाही, एकही कलंक नाही। पण या घटनेनंतर संभाजीराजांच्या चरित्राचं पाणी अशा काही वेगळ्या पाटानं वळवून दिलं की मूळचा संभाजीराजा हरपला। मल्हारराव शेट्टी साली अनेक बकरी लिहिल्या, त्या बकरीमध्ये संभाजीराजांचं विकृत वर्णन केलेलं आहे। संभाजीराजांच्या चरित्रावर चरित्रामध्ये अनेक स्त्री आणल्या गेल्या, थोरातांची कमळा, मोहितांची मंजुळा, गोदावरी। संभाजीराजांच्या चरित्रावर एक नाटक लिहिलं गेलेलं आहे, त्या नाटकामध्ये गोदावरी हे पात्र आणलेलं आहे। त्या नाटकाच्या अगोदर औंधकर प्रस्तावनेमध्ये लिहितात की हे गोदावरीचं पात्र बिलकुल काल्पनिक आहे, या पात्राशी आणि इतिहासाशी काही संबंध नाही। पण आपल्याला नाटकाच्या अगोदर ती प्रस्तावना वाचून दाखवल्या जात नाही, आणि पूर्ण 3 तास नाटक पाहिल्याच्या नंतर आपण म्हणतो असं की 3 तास नाटकामध्ये संभाजीराजांच्या सोबत गोदावरी होती, म्हणजे असणार नाही असं काहीतरी। उभ्या दाखवल्याच्या वास्तव्याच्या सगळ्याची आणि सत्याच्या मुलाशी आपण जात नाही, आणि त्यामुळे एखादी महान व्यक्ती बदनाम होत राहते, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपली, सगळ्यात मोठी। चित्रपट कधी कधी पाहिले आम्ही, एका चित्रपटामध्ये थोरातांच्या कमळा, त्या चित्रपटामध्ये संभाजीराजे त्यांच्यावर जबरदस्ती करताना दाखवतात। थोरातांच्या कमळेची शेवटी ती समाधी सुद्धा दाखवली, आणि काही जणांनी ठरवलं ते समाधी बघाव आणि पाहिलं आणि आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या समाधीवर तिच्या मरणाचा सार होतो 1698 साल, आणि संभाजीराजांचा मृत्यू झाला होता 1699 साली। म्हणजे संभाजीराजांच्या मृत्यूच्या नंतर ती थोरातांची कमळा 9 वर्षानं गेली, म्हणजे तिथून 9 वर्षानं संभाजीराजांचं तिच्यावर जबरदस्ती करण्यासाठी भूत गेलं होतं का? अजूनही आम्हाला पण प्रश्न पडतोय, गेले 350 वर्ष आपण आपल्या राजाची बदनामी सहन करतो, गेले 350 वर्ष हजू मराठा किसान होते, घर गेलो पहिले घर गेलेले होते, मराठे खुद खुद आहे फुटले होय, ये बात सच है, लेकिन ऐसा काम फकीर है जो जल्द से जल्द लिया जा सकता है। ऐसा काम फकीर है जो जल्द से जल्द लिया जा सकता है। आणि एक माहिती सांगितली, हुजूर एक किल्ला आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, दिंडोर पासून अवघ्या 10 मैलांवर प्रभू श्री राम ज्या ठिकाणी विश्रांतीला जायचे त्याची सेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव आहे राम सेज। अवघा छोटासा किल्ला आहे हुजूर, मराठे शेतू हुजूर असलीय कुठ नाही हुजूर, हो फाना कुठ नाही हुजूर। आणि म्हणाला औरंगजेब पहुंच जाएगा, आणि म्हणाला शापती का हुजूर हम जाएंगे। कितने दिन में लोगे किला, कितने दिन हुजूर, एक दिन काफी है, बस आज गया कल किला लेके आया, बस बात खत्म। 10,000 की फौज चली, जाओ जाओ हमें राम से चाहिए। आणि विजयाची खबर ऐकण्यासाठी औरंगजेब आतुरला, आणि 10,000 फौज घेऊन निघाला, निघाला राम सेजला, वेळा काढला ते राम सेजला। आमचे मराठे 600 वर्ण बघताय, एक नाही दोन नाही, येऊ द्या त्यांना, येऊ द्या। शाबूजी काल निघाला, चलो आली चलो आली चलो आली चलो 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 निघण्यापर्यंत आला। मराठ्याची हालचाल प्रतिकार आहे, शाबूजी खानला वाटलं लढवचा किल्ला दिले की काय, त्याला मोठा जोश झाला, चलो आगे चलो आगे पुढे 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 आगे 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 झकाटला प्यार झाला, तसे आमचे मराठे सावे झाले, किल्लेदाराची इशारा झुंबली, हाताच्या कोपला घरातल्या सगळ्या भरली, धाड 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 सगळी पत्राची मोठार उचली। शापोसेन खानचं सैन्य पाटीला पाय लावून पडत सुटलं, त्या शापोसेन खानच्या डोक्याला जखम सकाळी झाडलेली, तर जखम लाभत शापोसेन खान ओरडला, त्याचं हे मराठे पत्थर उचले खेळते। एका दिवसात किल्ला घेतो म्हणणारा तो शाहबुद्दीन खान रात्री सरबत खाण्याचा पाशाचा बसला होता, की हा किया जाय त्याचा कोणी सरदार होता तो म्हणाला बुजुर बोलो एक वाक्य ते हा बोलो कल छंटे छंटे गए मग दंगल डोक्यावर बसले मग आज नकोच मला चालत जायला मग सरपटच सरपटच जाऊ म्हणजे दंगल डोक्यावर बसणार नाही। पण शाहबुद्दीन खानला ही कल्पना सुचली, चला ऐसाही करेंगे। सकाळ झाली, शाहबुद्दीन खानचं सैन्य 10,000 सैन्य निघालं, सरसर सरकार पुढे, सरपट सरपट पुढे, छोडो आगे छोडो आगे छोडो आगे, फोडा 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 फोडा, कोणी डोकंवर करायला तयार नाही। डोकंवर केलं, डोक्यात दगड बसेल, डोक्याला ताप नको, ताप नको, खाली सर पुढं
चलो आगे चलो आगे चलो आगे पुढे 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 आई टपरात आला जसं आमचे मराठे सावध झाले रात्रभर मोठमोठ्या झगडी शिबिरा गोळा केलेल्या जसं सैन्य टप्प्यात आलं ते झगड मोठे मोठे जेले दुसरे ठरतून सरपटणाऱ्या प्राण्यांना कायमच सरपटणार धरून ते झगडी ते झगड कायमच त्या किल्ल्याच्या तळामध्ये जाऊन थांबले. या क्रिया काय आहे ठरला काय समजत होतो त्याला जोड प्राणा प्रमुखाला बरोबर तो फुसले खिटले पडले आहे का किला हातले तसं चोप खाण्याचा प्रमुख मनाला हुजूर खाली दोन घंटे की बात आहे बस दोन घंट्या किला तुमच्या पायावर ठेवलं चला इथं करेंगे तोफे लावले दुसऱ्या दिवशी बस वातावरण पेटवायची आणि किल्ल्यावर तोफे टाकायचे बस दोन घंट्यात किल्ला आपल्या ताब्यात रात्रभर मुघल शांत आपल्या छावणीमध्ये झोपलेले आणि नेमके 1:30 सुमारास मराठे खाली उतरले सरळ छावणीत घुसले सरळ टाकाटाकी केली हल्ला करून मारला आणि मराठे झाले व्हायचं अगोदर मराठे काय छापा छापा मराठा का छापा निरुळाली मुघलांची सकाळ झाली तोफे लावले बस आता वातान पेटव तोफाला प्रमुख वाट पेटवण्यासाठी समोर गेला बस वाटेला तो आग लावलं तो वरण पेटवेचा थोडा असा थाळ थाळ करत आला तो खाण्याच्या नजीक तोफे पिछेलो पिछेलो तोफे मुघलांचा टोपमारा व्हायचा अगोदर मराठ्यांचा टोपमारा अरे पण मराठ्यांकडे टोपे नव्हतेच ना अरे टोपे नव्हतेच ना मराठ्यांकडे हुजूर मराठ्यांकडे टोपे नाही पण डोकं तर आहे म्हणजे अरे मराठ्यांनी लाकडाच्या टोपा बनवल्या त्यातलं वरलं जनावरांचं कातडं लावलं ठीक आहे कोण ठीक आहे अरे साधी टोप नाही त्यांची आपल्या 10 टोपांना एक टोप त्यांची भारी आहे बरं ठीक आहे टोपे आहेत पण गोळे गोळे कुठं आणले त्यांनी हुजूर मग मराठी रात्री कसे लागले होते छावणीमध्ये ते गोळे आपलेच आहे एक महिना झाला दोन महिने झाले तीन महिने झाले चार महिने झाले एक वर्ष झाला दोन वर्ष झाले बाद छापुद्दीन खान लगे कड़ा औरंगजेबाने म्हटलं छापुद्दीन खान तुम्हाला एक दिन कितने वर्षों का होता है आओ वापस प्रमोशन छापुद्दीन खान ला बोलवलं पाठवलं फतेह खान ला फतेह खान तुम्हारे नाम नहीं फतेह हमें फतेह चाहिए आणि फतेह खान परत बदल हजाराची फौज घेऊन आला आला तर रामसेनला चिपकला अरे बोलवी सारखा चिपकला अरे पण डार्क प्लेस मराठ्यांसोबत लढण्यासाठी तो तू भरपूर सरकवलेला फतेह खान सुद्धा समजा आपल्या प्रश्नाला जिंकले एक वर्ष दीड वर्ष झालं दोन वर्ष झालं फतेह खानला काही समजे ना त्याला कोणी एक मांत्रिक भेटला तो मांत्रिक म्हणाला हुजूर मी भूतवश करण्याच्या कामात आहो मला फक्त तुम्ही एक सोन्याचा नाग बनवून द्या बघा तुम्हाला मी रामसे जोर घेऊन जातो की नाही फतेह खानला ती गोष्ट पटली मरता ध्यान करता फतेह खानला त्या मांत्रिकाला सोन्याचा नाग बोलून दिला फतेह खान मांत्रिक सोन्याचा नाग घेऊन असा छातीशी पकडला आणि मांत्रिक पुढे फतेह खान मांग त्याच्या पाठीमागे त्याचे सैन्य मांत्रिक पुढे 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 वेशभूला आणून पुढे मराठ्यांच्या हालचालला प्रतिकार आहे मराठे काही नाही एक नाही दोन नाही येऊ द्या तुम्ही मांत्रिक पुढे पुढं मांग फतेह खान त्याच्या पाठी मागून सैन्य मांत्रिक पुढं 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 जसा मांत्रिक टप्प्यात आला तसा एक झोपडीचा एक झोपडीचा जोडा असा घुम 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 करत आला मांत्रिकाच्या छाताळावर मांत्रिक एका इकडं साप एका इकडं फतेह खान परत मारलं अरे जिथं माणसं काही करू शकली नाही तिथे भूत काय करणार मराठ्यांनी फतेह खानच्या भूताचा सुद्धा निकाल लावला दोन वर्ष झाली तीन वर्ष झाली चार वर्ष झाली रामचे अजिंक्य राहिला फतेह खानला वापस पाठवलं तुम सिर्फ नाम के फतेह खान हो आओ वापस अब कौन जाएगा आणि मला कासम खान हुजूर हम जाएंगे पुन्हा झुंज काढू पुन्हा लढाई काढू पुन्हा मराठ्यांची झगडा अरे ठाप नाही अरे हिंमत नाही रामसेन किल्ला सहा वर्ष लढवला मराठ्यांनी सहा वर्ष अरे माझे छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे माझा एक एक मराठा शतराला भारी आहे इथे एक मराठा पाचशेला भारी पडत होता छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे माझे 350 किल्ले माझ्या मावळ्याने एक वर्ष लढवला
औरंगजेबाला माझे संपूर्ण किल्ले घेण्यासाठी 3.5 वर्ष लागतील. इथे संभाजी महाराजांनी एकच रामसिंग नावाचा छोटासा किल्ला 6 वर्ष लढवला. 6 वर्ष खोलीले 350 औरंगजेबाला किल्ला घेण्यासाठी मराठ्यांना पराभूत करण्यासाठी किती वर्ष लागतील? सरफडत होता औरंगजेब, सरफडत. त्या रागामध्ये औरंगजेबाने आपल्या बादशाही पदाची पगडी खाली टाकली आणि आपटली. आणि त्यांना म्हटलं, जोपर्यंत त्या संभाजीला मी गिरफ्तार करत नाही, जिवंत किंवा मृत्यू, तोपर्यंत मी बादशाही पदाची पगडी घालणार नाही. इथेच महाराष्ट्रात मिळा औरंगजेब. पण मरते समयी त्याच्या डोक्यावर बादशाही पदाची पगडी नव्हती. नव्हती त्याला संभाजी राजाने मिळूच दिली नाही. अरे सर सर सण करत होता औरंगजेब, पण काही काही करू शकला नाही. अरे औरंगजेब चालत खूप होता, पण पोहोचत कुठेच नव्हता. औरंगजेब बोलत खूप होता, पण सांगत काहीच नव्हता. औरंगजेब लढायला खूप होता, पण जिंकत काहीच नव्हता. ही ताकद सगळी या या 23 वर्षाच्या संभाजी राजांची. एका सोडदार ताड्या उद्या भरपूर वेळ झाला. भाषण मी छोटं छोटं घेतलेलं आहे, टिकलेच पर्यंत घेतलेलं नाही. महत्वाचा भाग घेतला, आपल्याला खूप वेळ होत आहे. सगळ्यांनी एकदा परत छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.